हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिकणार आहोत होममेड पिझ्झा बेस। पिझ्झा बेस घरी कसा करायचा ते आपण बघणार आहोत। त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 1 चमचा तेल, 1 वाटी मैदा, 2 चमचे दही, अगदी 1/2 चमचा पेक्षा थोडं कमी बेकिंग पावडर अँड 1/4 स्पून सोडा। ओके, अगदी थोडासा, जेवढी बेकिंग पावडर घेतली त्याच्यापेक्षा कमी सोडा घ्यायचा। पिंच ऑफ सॉल्ट, फक्त 1 चुटकीभर आपल्याला मीठ टाकायचं त्याच्यामध्ये। तसंच 1/2 चमचा आपण साखर टाकणार आहोत त्याच्यामध्ये। नंतर आपल्याकडे सोडा घेतलेला आहे, तो मिक्स करायचा आपल्याला। बेकिंग पावडर मिक्स करायची, त्याच्यामध्ये दही मिक्स करायचं आपल्याला आणि हे पूर्ण चांगलं फेटून घ्यायचंय। आणि हे फेटल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मैदा मिक्स करायचा। हे सगळं एकत्र करून घेऊयात। आपलं हे मिश्रण चांगलं फेटून झालेलं आहे, याच्यामध्ये आपण दही, बेकिंग पावडर, मैदा, मीठ थोडस आणि साखर हे टाकले। अगदी चवीपुरतं मीठ आणि साखर आपण ऍड केले। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मैदा आणि जेवढं बसेल तेवढं पाणी आपण घेणार आहोत ते मळण्यासाठी। हे मिश्रण चांगलं मळून घेतलेलं आहे, हे आता आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहोत। जर तुमच्याकडे ईस्ट असेल तर तुम्ही ईस्ट पण घेऊ शकता, म्हणजे सोडा आणि बेकिंग पावडरच्या ऐवजी ईस्ट कोमट पाण्यामध्ये 1/2 चमचा ईस्ट मिक्स करायचं आणि ते विरघळल्यानंतर ते पाणी तुम्ही याच्यासाठी यूज करू शकता। बट ईस्ट नसेल तर आपण घरातल्या सामानामध्ये असं करू शकतो, बेकिंग पावडर सोडा मिक्स करून तो आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे। ओके, आता हे तयार झालेलं आहे। मिनिमम 1/2 तास तरी आपल्याला तो तसाच ठेवावा लागेल, ते थोडस फुगल्यासारखं दिसेल। तुम्ही जास्त वेळ ठेवलं भिजत तर तुम्हाला अजून स्पॉन्जी झालेलं दिसेल ते पिठाचा जो गोळा आहे तो। आता झाकून ठेवूयात, नंतर आपण तो पिझ्झा बेस आहे तो तयार करणार आहोत। 1/2 तासानंतर आपण ते पीठ घेऊयात। ते पीठ जरा फुगल्यासारखं वाटेल आणि तुम्हाला लक्षात येईल बघा, थोडस असं स्पॉन्जी झाल्यासारखं वाटेल। त्या पिठाचे आपल्याला 2 गोळे बनवायचे, त्याला हाफ ह्याच्यामध्ये डिवाइड करा आणि 2 गोळे बनवा। आपण मीडियम साईजचे पिझ्झा तयार करणार आहोत, सो 2 गोळे बनवूयात आपण त्याचे। 1 बाय 1 आपल्याला गोळा घेऊन तो लाटायचा आहे। आपण गोळा लाटूयात, तो चपाती सारखा त्याला रोल करायचा आहे, फक्त जास्त पातळ करायचा नाहीये आपल्याला तो। बघा, जस्ट आपण चपाती सारखं लाटतोय त्याला आणि थोडस आपल्याला जाडच ठेवायचंय, पातळ करायचं नाहीये आपल्याला। हे बघा, इथे आपल्या लाटी लाटून झालेली आहे। शंकरपाळीला जेवढं लाटतो आपण, जेवढी साईज ठेवतो, पातळ करतो, त्याच्यापेक्षा थोडं जाड करायचंय। आणि असा एक काटे चमचा घ्यायचा आहे आणि त्यांनी सगळीकडे असे आपल्याला होल्स तयार करायचे। सगळीकडे आपण होल तयार करून घेतले, का करायचे, कारण हे फुगलं नाही पाहिजे बेक करताना। त्यानंतर आपल्याला एक भांड घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचंय, थोडस अल्युमिनियम किंवा कोणतं भांड घ्या, जसं आपण केक सेट करतो तसंच आपल्याला त्या भांड्यामध्ये थोडस तेल टाकायचंय आणि ते तेल सगळीकडे फिरवून घ्यायचंय। वाटल्यास डिरेक्टली असं फिरवून घ्या किंवा तुम्ही हाताने ब्रशने तुमच्याकडे असेल त्याने ते तेल पसरवू शकता। आणि त्याच्यामध्ये हे जे तुम्ही लाटी लाटलेली आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायची आहे। ओव्हन असेल तर 12 मिनिटं बेक करायचं आपल्याला, ओव्हन नसेल तर कुकरमध्ये स्टँड ठेवायचं आपल्याला, एखादं घरात किंवा डिश असेल ते ठेवू शकता आणि त्याच्यावरती हे भांडं ठेवायचं। ओके, आता ह्या भांड्यामध्ये मी हे टाकलेली लाटी ही ओव्हनमध्ये आपण ठेवणार आहोत। ओव्हनमध्ये कन्व्हेन्शनल मोडवरती ठेवायचं आपल्याला। कुकर युज करत असाल तर कुकरमध्ये 10 ते 11 मिनिटांमध्ये होईल। चेक करायचं आपल्याला ते फुगले का, जास्त वेळ तसंच ठेवलं तर खालच्या साईडला करपू शकतो। ओके, हा आपला पिझ्झा बेस रेडी होतोय। आता 1-10 मिनिटांनंतर आपण बघूयात, तयार झालेला आहे। ओके, आता तुम्ही याचा छान असा पिझ्झा बनवू शकता, दोन्ही साईडने बघा, इकडे आणि इकडे, छान तयार झालेला आहे। अशा प्रकारे मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे। बघा, दोन्ही पिझ्झा बेस जे आहेत ते आपण यूज केलेले आहेत आणि मस्त असा पिझ्झा आपण तयार केलेला आहे। घरच्या घरी कमी सामानामध्ये तुम्ही असा बेस बनवू शकता, कोणता सॉस वगैरे असेल तो यूज करून तुम्ही पिझ्झा बनवू शकता।